हा थंडी खूप आहे, पण जिमला जावं लागतंय. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो छोटीशी, की डिसिप्लिन इज नॉट अबाउट परफेक्शन, डिसिप्लिन इज अबाउट कन्सिस्टन्सी. आणि ॲक्च्युली आजचा दिवस खूप मोठा आहे आणि लांब आहे, तर आपल्याला खूप गोष्टी करायच्या आजच्या दिवसात. आणि जिमपासून स्टार्ट करूया, फ्रेश अँड गुड स्टार्ट. आणि चला लवकर उशीर होतोय, जिमला जाऊया. पोचलोय जिमला, हे आपली जिमचं कार्ड. फर्स्ट टाइम कमिंग टू जिम ऑन 7 AM. माझ्या प्रिय मित्रांनो, आपली जिम तर झालेली आहे आणि आता आपण बघूया लवकर. एक मिनिट, वेळ आहे आपल्याला 8:30ला एक ठिकाणी निघायचं आहे. रेडी होऊन खूप मोठा टास्क आहे. अरे बापरे, परत थंडी. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चला निघूया आणि तुम्हाला सांगतो आज आपण कुठे जाणार आहे. काहीतरी धमाल करायला जाऊया. चला. हॅलो गाईज, तर आय एम रेडी आणि आता आपण निघतोय BKCला. तर मी सांगतो आपण कुठे जातोय. चला. हॅलो मित्रांनो, आपण आज जाणार आहेत मुंबईच्या एका बाजारात. बाजार म्हटलं की डोक्यात विचार आला का कसला बाजार आहे? मी तुम्हाला दाखवतो, खूप भारी बाजार आहे. हॅलो मित्रांनो, तर एक मजेशीर गोष्ट दाखवतो तुम्हाला की महिना चालू आहे जानेवारी आणि आलो आहेत आपण ऑगस्ट कॅफेमध्ये. ओके, तर थोडंसं काम करूया आणि आज आपण जाणार आहे लिलफ्ली मार्केटला, BKCला. तर एक शॉर्टमध्ये सांगतो हे काय आहे. लिलफ्ली मार्केट हा एक बाजार असतो, बाजार. तर तिथे वेगवेगळे ब्रँड्स त्यांचे प्रोडक्ट्स घेऊन वगैरे भरपूर काही गोष्टी असतात, त्यांचे स्टॉल्स असतात. तर आपण आज नवीन काहीतरी एक्सप्लोअर करायला जाणार आहे. गावचा बाजार तर तुम्ही बघितलाच असेल, आज मी तुम्हाला मुंबईतला बाजार दाखवतो. चला मंडळी, आपण पोचलोय इथं पार्किंगमध्ये आणि आपल्याला जायचं आहे बाजारात. हा बाजार थोडासा म्हणजे नावाला छोटा आहे लिलफ्ली, पण आहे खूप मोठा. तर चला देऊया भेट मुंबईच्या बाजारला मंडळी. तर अशा वेली लावल्यात ऑक्सिजनसाठी यांनी, चांगली गोष्ट आहे समजा. तर मी खूप एक्साइटेड आहे. मी फर्स्ट टाइम मुंबईच्या बाजारात जातोय ना, म्हणून. मंडळी हे काय, इथं तो झोपडे आहे ना, म्हणजे प्रॉपर बाजाराचा फील देत आहेत हे. शेवटी आहे तो मुंबईतलाच बाजार आणि मस्त वाटतंय. मी तर खूप एक्साइटेड आहे. तुम्ही किती एक्साइटेड आहेत ते कमेंटमध्ये सांगा. आणि चला घेऊया एक टूर लिलफ्ली मार्केट. इथं भरपूर ब्रँड्स आहेत आणि हो, यू गाइज वॉन्ट टू सी माय आउटफिट. मस्त भूक लागली आहे,
भरपूर स्टॉल्स आहेत इथे. काहीतरी इंटरेस्टिंग ट्राय करूया. पण एक गोष्ट नोटीस करतोय की एवढे सगळे व्हरायटी ऑफ फूड घेऊन बसलेत, तरी पाणीपुरीच्या इथे काय गर्दी कमी होत नाही. आणि म्हणजे सो गाईज, हे स्टारबक्स खरंच खूप कूल आहे आणि स्टारबक्स शिवाय डे आपला जात नाही. सो लेट्स हॅव अ कॉफी. थँक्यू. सो अजून बरंच एक्सप्लोअर करायचं राहिलं आहे आपलं आणि आपण लवकर परत जाऊया. खूप ऊन आहे त्याच्यामुळे आम्ही इथे आलो आहे. सो जाऊया लवकरच परत फ्ली मार्केटला. आणि तोपर्यंत ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी लवकर जाऊन सबस्क्राईब करा. चला जाऊया परत लिलफ्ली मार्केटला. सिंगल लोकांसाठीच बसण्यासाठी बनवले वाटते ना. आपल्यासारख्याच लोकांसाठी आहे खरं तर. काय करणार मित्रांनो, बघताय का झोपडी आणि काचेची बिल्डिंग एकाच फ्रेममध्ये. आणि आदिवासी लोक कसे राहतात याचा फील घेण्यासाठी हे काहीतरी. आणि पुढे निघूया, असं झोपडीच्या मधून जाऊया आणि बघूया अजून काय करू शकतो इथे. एक्सप्लोर. तर आम्ही गावाकडं 2 रुपयाची पेप्सी घेऊन खायचो. हे मला तरी एक्सपेक्ट नव्हतं की ते मुंबईच्या बाजारात पण ती मिळेल. आणि गर्दी बघा, पॉप्युलॅरिटी अशा गोष्टींची जास्त इकडच्या लोकांना भेटत नाहीत ना. अशा गोष्टी जास्त करून भेटत असतील. ऑफेंड नका होऊ कोणी. मित्रांनो, तर इथे एक क्रेझी गोष्ट बघायला भेटते की डेनिम जॅकेट्सवर, टी शर्ट्सवर ह्या दादांनी, डॉलर दादांनी मस्त पेंटिंग्स केल्या आहेत. आणि ह्या पेंटिंग्स धुतल्यावर पण जात नाहीत. तर आपण भेटूया डॉलर दादांना. हाय डॉलर. Hi, so my name is Dollar. I'm from Dory. So Dory is our brand name where we make we use hand painting and we make paintings on jackets as well as t-shirts. So and these are like very durable. You can machine wash them and these won't go off after that. So this is like mostly making art on your apparel so that you can wear your art wherever you go and you can flaunt it. So this is what the Dory is about. Great seeing you bro. Nice to meet you. मित्रांनो, तर एवढा वेळ झालं आपण शोधत होतो एका मराठी माणसाला ह्या लिलफ्ली मार्केटमध्ये, म्हणजेच ह्या मुंबईच्या बाजारात. तर आपल्याला एक दादा भेटलेत ज्यांनी खूप इंटरेस्टिंग असं त्यांचं एक आर्किटेक्टचं किट बनवलं आहे ज्याचं नाव आहे स्ट्रेस बस्टर. तर हे आपले दादा काय नाव तुमचं? माझं नाव मयुरेश आहे आणि माझा भाऊ आर्किटेक्ट आहे. त्यांनी हे स्ट्रेस बस्टर किट बनवलं. बेसिकली इट कम्स अंडर थेरपेटिक आर्ट. जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असता किंवा इफ यू वॉन्ट टू काम डाऊन, तेव्हा हे जे वेगवेगळ्या प्रकारचं आर्ट पॅटर्न आहे ते तुम्ही क्रिएट करून ते अचीव करू शकता. ग्रेट. आता मला हे ट्राय करायची खूप इच्छा होती आहे. आपण हे ट्राय करूया. चला. काहीतरी ह्याच्यात ॲब्स्ट्रॅक्ट करू शकतो का? थँक्यू द रिअल आर्किटेक्ट मंडळी. वी गॉट दिस. आणि खूप छान वाटलं एका मराठी माणसाला फ्ली मार्केटमध्ये स्टॉल लावून त्याचं स्टार्टअप बूस्ट करताना. आणि खूप मस्त वाईब झाली आहे आता इव्हनिंगची. तर पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं आहे की मी आत्ता बरेच दिवस झाले व्हिडिओज टाकतो आहे इंस्टाग्रामला की
काय आपला मराठी माणूस कुठल्या दिशेने जातोय, कुठे वेळ घालतोय. तर गॅम्बलिंग आणि बेटिंग प्रमोट करण्यात और काइंड ऑफ थिंग्स हे खरं तर आपण विचार केला पाहिजे की लोक काय किती एनर्जीनी इथे काम करतात आणि कशा प्रकारे लोक त्यांचं अटेन्शन चांगल्या गोष्टींना देतात आणि आपण काय करतो. तर खूप चांगलं वाटतंय की इथे एवढे सगळे एंटरप्रिनर्स त्यांचा ब्रँड एक्सप्लेन करतायत. एवढ्या दुपारपासून उन्हात उभे होते ते आणि प्रत्येकच जण एक वेगळ्या एनर्जीनी एक वेगळ्या क्रिएटिव्हिटीनी आला इथे आणि करतोय काम. सो बघूया अजून कोण इंटरेस्टिंग भेटतंय का. मित्रांनो, तर म्हणजे तुम्ही आजपर्यंत बघितलं असेल बऱ्याच लोकांना की गांजा पिताना वगैरे, पण इथे एक क्रिएटिव्ह माणूस आहे ज्यांनी गांजापासनं थेट कपडेच बनवून टाकलेत. तर आपण भेटूया त्यांना. हॅलो ब्रो, what is your name? Hi, my name is Dan. What we do here at Blue Label is basically we take hemp. So, I said Blue Label. Right, Okay. B Label, that's my bad. What we do at B Label is we take hemp and the material that actually is in cannabis, which is THC, we reduce it to 0.1%. Oh. Right, 0.1% is the government standard. We take it below that. What you're left with is hemp. Hemp is the strongest natural fiber we have. Yeah. And we have been doing this for thousands of years. Obviously, like this has been going on for a while. The only reason we don't use it is because Bank Association. इसलिए हमें वो पूरा बॉन्ड तोड़ना है. कि हमारी पेरेंट कंपनी बोहिको है. बोहिको आयुर्वेदा बनाती है हमसे. हाँ, right. Bombay hemp company. Exactly, Bombay hemp company. yes, They have gotten investors like Ratan Tata. Okay. Right, so they are going full swing to maximize hemp clothing. They've made B label. Right. So we are fully focused on this. So hemp will be just like EV. Exactly. That's exactly what I say. The more you buy hemp right now, Right. it's gonna get cheaper for you only. Great. Because more people get it. Exactly. I like that you get it. Yeah. Perfect. So felt good. Someone is thinking for environment and मंडळी मस्त वाटलं इथं येऊन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान एक्सपिरियन्स होता हा माझ्यासाठी. नाईस. पण आता वेळ झाली आहे निघायची परत घरी आणि परत झोपडीतून जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला अजून अशा बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. बरेच नवीन एक्सपिरियन्स घ्यायचे आहेत. ज्यांनी माझा आळंदीचा व्लॉग बघितला नसेल तो त्यांनी बघावा जाऊन, कारण त्याच्यात पण मी भरपूर गोष्टी एक्सप्लोअर केल्या आहेत. नवीन एक्सपिरियन्स घेतला आहे वारीचा. टिपिकल मराठी नाही पण खूप भारी आणि मस्त वाईब होती. तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन नक्की सांगा. तुम्ही पण माझ्यासोबत जर हा एक्सपिरियन्स फील केला असाल 1 मिनिट का होईना, तर माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट ही. आणि चला मग भेटूया नवीन ठिकाणी.